तालीमीपूर्वी तालीम करताना आणि नंतर प्रत्यक्ष नाटक कसं फुलत जाते याचा साक्षात अनुभव जिल्ह्यातील कलाकारांना अनुभवायची संधी मिळणार आहे. बालनाट्य चळवळीचे कलाकार असलेल्या डॉक्टर राजेंद्र चव्हाण या प्रशिक्षक मार्गदर्शकाकडून सहभागी होणाऱ्या नवोदित कलाकारांना धडे मिळणार आहेत, असे प्रतिपादन सेवांगणचे कार्यकारिणी सदस्य व मराठी नाट्य परिषदेच्या मालवणचे अध्यक्ष प्रकाश कुशे यांनी आज येथे केले. बॅरिस्टर नाथ पै सेवांगण या संस्थेच्या वतीने नाटक उमलताना या कार्यशाळेचा शुभारंभ आज सेवांगणच्या एस.एम. जोशी संकुलात झाला. या प्रसंगी सेवांगणचे कार्यवाह लक्ष्मीकांत खोबरेकर, मंगल परुळेकर, संजय शिंदे, ज्योती तोरसकर, राखी अरतकर, सर्वेश परुळेकर, रंजना सावंत, गोपाळ सावंत, मालन चव्हाण, भाऊ सामंत, डॉक्टर पंकज दिघे, बलराम सामंत, लक्ष्मण वळंजू, सौ बर्डे, सदानंद पाटकर, संध्या पाटकर, गौरव ओसरकर आदी उपस्थित होते. थेट पृथ्वीवर येतं त्यामुळे आपल्याला घ्या करतो निर्देश करतो लागतो की आपण प्रदूषण कमी करूया, प्लॅस्टिक जाळणं कमी करूया. चला धन्यवाद. किती मोठं झाड आहे. अरे हा तर लय मोठं झाड आहे. याच्यापासून आपल्याला खूप फायदा होऊ शकतात. झाडा तोडणस का झाडा काय तुमची होत? अरे या झाडातून आम्हाला प्राणवायू मिळतो. अरे कुठले तरी आवाज येतो. अरे बघ म्हणताय काय अरे हा झाड तोडतोय. काय झालं? झाडं तोडतोय आम्ही. आम्हाला खाण्यासाठी काय हे करणार तर आपण? जर तुम्ही झाडं तोडलात तर पावसाचं प्रमाण कमी होणार. इकडे जी जंगलामध्ये जे प्राणी आहेत ते शहराकडे वाढ करणार, त्यामुळे शहरातल्या माणसांना व प्राण्यांना दोघांनाही त्याचा त्रास होऊ शकतो. आम्ही खायचं काय तर? अरे जर तुम्ही झाडं तोडली तर किती जणांना त्रास होणार त्याचा. त्याच्याशिवाय जर तुम्ही शेती